गणपतीचे जेवण बनविण्याच्या वादातून एका इसमावर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घुगुस येथील अमराई वार्डात घडली आहे. या प्रकरणी घुगुस पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. महेंद्र सेनापती असे आरोपीचे नाव आहे, तर भीमदीप असे जखमीचे नाव असून त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री अमराई वार्डात गणपतीचे जेवण होते. हे जेवण भीमदीप यांनी बनविले होते. अशातच आरोपी महेंद्र सेनापती याने जेवण बरोबर बनविले नाही म्हणून भीमदीप यांच्यासोबत भांडण केले. तसेच जवळ असलेल्या चाकूने त्यांच्या पोटावर वार केले. त्यानंतर दीप यांना घुगुस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. या संपूर्ण घटनेची तक्रार भीमदीप यांच्या पत्नीने घुगुस पोलिसात दिली. घुगुस पोलिसांनी आरोपी महेंद्र सेनापती विरोधात 324/504 कलम अंतर्गत गुन्हे दाखल केले असून पुढील तपास सुरू केला आहे. मैं भीम रोगनदीप खाना खा रहे थे, महेंद्र सेनापति और टेणो, उसने कौन मादरचित खाना बनाया करके लफड़ा निकाला. मैं बोला कि खाना सब सही ढंग से बन के है, खाने में कोई लफड़ा नहीं है करके बोले. दादा ने खाना बनाए थे गणपति का, खाना सब अच्छे से खाए. वो एक कुत्ते ने था कि खाना अच्छे से नहीं बना, चावल पकाने ऐसा ऐसा बोला. तो मेरे दादा ने बोले सब खाना खा लिया अच्छे से, उसके में वो जेब से कौन सा गुप्ती या चाकू है वो निकाला और मारना चालू किया. मैं छुड़ाने गया तो मेरे इतने इतने से बच के गया, मेरे को भी मार रहा था उसने.